सुझुकी टू व्हीलरची धमाकेदार समर ऑफर। उन्हाळ्याच्या सुट्टीत प्रवासाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी श्री विनायक सुझुकी घेऊन आले आहेत। सुझुकीच्या सर्व गाड्यांवर आतापर्यंतच्या सर्वात भारी डील्स। संपर्क 94 23 98 97 81, 94 23 98 97 83 आणि 86 05 58 63 76। आसगाव इथं ड्रोन सर्वेक्षणाविरोधात ग्रामसभेचे ठराव असताना ते धुडकावून लावणाऱ्यांना अटक का झाली नाही? पर्यावरणासाठी विरोध करतो म्हणून आम्हाला काळी मांजर म्हणतात, मात्र आमचं काम ब्लॅक कॅट कमांडोच आहे, असं मत सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर जयेंद्र परोळेकर यांनी व्यक्त केलं आहे। पाहूयात। आसगाव धाकोरे येथील म्हणजे आसगावमध्ये 8ही गावातले महत्त्वाचे ग्रामस्थ अशी त्यांची आसगावच्या मंदिरामध्ये बैठक होती। बैठक कसली होती तर त्यांच्यावर जे मायनिंगचं संकट घोंगावतंय त्या संदर्भात ही बैठक होती आणि तेव्हाच त्यांना लक्षात आलं की आसगावमध्ये आणि काही धाकोऱ्यातल्या भागात ड्रोनने सर्वे चालू आहे। ग्रामस्थ संतप्त झाले। त्यांनी शोधलं तिथे कुठलं राजगड नावाचं हॉटेल आहे, त्या हॉटेलच्या गच्चीवरून तसंच इतर ठिकाणून ते ड्रोनच्या साहाय्याने सर्वे करत होते। माहिती अशी मिळते ते ड्रोनला कॅमेरे नव्हते, ते ड्रोनला सेन्सर होते। काय बघणारे सेन्सर की खाली जे रॉक्स आहेत, ज्याला सामान्य मालवणीत खडपो म्हणतात, त्या रॉक्समध्ये आयर्न ओर आहे का, म्हणजे जशी सोनोग्राफी केली जाते माणसाची तशी त्या जमिनीची सोनोग्राफी चालू होती आणि उद्रेक झाला। ग्रामस्थ संतापले आणि कदाचित म्हणजे कारण मारामारी आणि हिंसा ही कुठेच त्याला समर्थन होऊ शकत नाही, पण शेवटी रागाला पारावार राहिला नाही। म्हणजे ज्या ग्रामस्थांनी ग्रामसभेचे ठराव घेऊन 8ही गावांनी सांगितलंय आम्हाला मायनिंग उद्योग आमच्या या सुंदर समृद्ध गावांमध्ये नको, तरी जबरदस्तीने त्यांना सर्वेक्षणाची परवानगी जिंदाल यांच्या JSW या कंपनीला देण्यात आली। ती 9 मे ते 11 जून एवढा कालावधी होता। त्या कालावधीत त्यांनी सर्वे केला की नाही ठाऊक नाही। कालावधी संपल्या लगेच त्यांना वाढवून दिली मर्यादा। बरं, ती वाढवून दिली आहे, त्याच्यात म्हटलेलं आहे की ग्रामस्थांच्या जर समर्थन असेल तर त्यांच्या कन्सेंटने, कन्सेंट असते ना, म्हणजे होय करा सर्वे। गावातली एक व्यक्ती सांगत नाहीये की इथे सर्वे करा किंवा आम्हाला मायनिंग हवंय। ही कुठली लोकशाही आहे? ग्रामसभेचे ठराव याला लोकसभेच्या ठरावा एवढंच महत्व आहे असं आपली घटना सांगते। अकॉर्डिंग टू कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया ग्रामसभा रिझोल्युशन याचं स्टँडिंग, लिगल स्टँडिंग फार मोठं आहे। सन्माननीय कोर्ट ग्रामसभेच्या ठरावाला मोठी मान्यता देतं। पण तुम्ही ग्रामसभेचा ठराव धुडकावून जे आले त्यांच्यावर पोलिसांनी गुन्हे का नाही दाखल केले? दे शुड बी अरेस्टेड। हे कोण लोक आहेत? आणि परवानग्या देणारे वर बसलेले ओरस मधले हे कोण? म्हणजे तुम्ही JSW साठी काम करताय का त्या 8 गावातल्या ग्रामस्थांसाठी आणि त्यांच्या भल्यासाठी कार्य केलं जात आहे? बरं, एवढं सगळं चालू आहे तरी असं म्हटलं जात आहे की हे सर्वेक्षण आहे, फक्त ते बघतायत किती बागायती आहेत, किती नारळाची झाडं आहेत, किती पोफळी आहे। हे किती हास्यास्पद आहे। मग महसूल खातं, रेव्हेन्यू डिपार्टमेंट हे कशासाठी आहे? त्यांना प्रत्येक इंच जमिनीत काय आहे, कशावर कुठला कर लावायचा यासाठी तर ब्रिटिशकालीन आजपर्यंत महसूल खातं आहे। त्यांना कुठे किती पोफळी आहेत, किती माड आहेत, आंब्याची झाडं किती आहेत, काजू। आत्ताच काजू आणि आंबा बागायतदारांचं जे आंदोलन झालं, तुम्ही सर्वे केलेत ना, किती नुकसान झालंय, काय झालंय?
किती भरपाई हे पाठवलं ना. मग ही फसवणूक आहे सामान्य ग्रामस्थांची की सर्वे कशासाठी आहे तर तिथल्या बागायती किती आहेत, कुठली वृक्ष आहेत वगैरे. हे कशाला करताय? म्हणजे अंधारात चोरी केल्यासारखी आहे. मग कृपा करून राज्यकर्त्यांनी आणि प्रशासनाने त्या कंपनीसाठी काम करू नये. ती धनदांडगी कंपनी आहे. या जिल्ह्यातल्या या 8 गावातल्या ग्रामस्थांच्या भल्यासाठी करावं आणि त्यांना विचारा तरी तुम्हाला हवं का मायनिंग का नको आहे. आणि नको असेल तर हा उद्योग, एकतर हा उद्योगाला आमचा विरोध आहे, याचं दुसरं कारण म्हणजे पर्यावरण आहे. आधीच गवेरेडे हे नागरी वस्तीमध्ये धुमाकूळ घालतायत. वन खातं हतबल आहे. सावंतवाडी, बांदा, शहर वजा सगळ्यात मोठ्या गावांमध्ये गवे घुसतायत. गावागावातल्या नागरी वस्तीत गवे घुसतायत. अशा वेळेला 8 गावांचा केवढा मोठा इलाका आहे, तिथे तुम्ही मायनिंग चालू करणार जिथे गव्यांचं अस्तित्व आहे, जिथे हत्ती फिरून गेलेले आहेत, जिथे बिबटे आहेत. पटेरी वाघ आहे की नाही त्याची आम्ही वन खात्याकडनं घेतोय माहिती की कुठे पटेरी वाघाचं अस्तित्व जाणवलं की नाही. पण इतके शेड्यूल 1 ॲनिमल म्हणतात हे तिथे आहे, ते डिस्प्लेसमेंट होणार आणि मग पुन्हा आपण चर्चा करणार. नागरी वस्तीमध्ये बिबट्या आला, बिबट्याने लहान मुलाला उचललं, बिबट्याने शेतात काम केलेल्या महिलेवर अटॅक केला, गव्यांच्या अटॅकमध्ये हे असं नुकसान झालं. याला काय अर्थ आहे? मग आम्हाला काय म्हटलं जातंय? काळी मांजरं. आता काळी मांजरं इंग्लिशमध्ये रूपांतर होतं ब्लॅक कॅट. आपले टॉपमोस्ट कमांडोज जे असतात त्यांना ब्लॅक कॅट कमांडोज म्हणतात. आम्ही खरंच काळी मांजरं आहोत. आम्ही विकासाला आडवी नाही जात आहे, आम्ही पर्यावरणासाठी लढतोय आणि आम्हाला विकास हवा आहे. पण कुठला विकास कुठे आणायचा ह्याचं भान सत्ताधारी विसरतायत. आणा ना ग्रीन कॅटेगरी प्रोजेक्ट. आजपर्यंत आडाळीमध्ये एकही कारखाना का नाही? म्हणजे पर्यावरणाला डॅमेज न करणारा असा कुठला उद्योगच उरलेला नाही की काय? कधी तुम्ही पेट्रोकेमिकल आणणार, कधी मायनिंग मोठ्या प्रमाणावर आणणार. मायनिंग नसताना अवैध मायनिंग मोठ्या प्रमाणावर. आम्ही त्या दिवशी कलेक्टर मॅडमना दाखवलं की आडाळी आहे पण तळवण्याचं जे मायनिंग दाखवत आहेत की जे वैध आहे, तर मग तळवण्यामध्ये मायनिंग कधी सुरू झालं? कारण आम्हाला जे माहिती आहे तर कुठे मायनिंग सुरू होताना आधी एन्व्हायरमेंट इम्पॅक्ट असेसमेंट होतो, EIA. त्या EIA रिपोर्टच्या आधारे जनसुनावणी घेतली जाते. कधी झाली प्रक्रिया ही? त्यांनी पेपर दाखवला. तिथे जिल्हा खनिकर्म अधिकारी सर त्यांच्याकडे आहे. म्हटलं काय? तर तळवणे. म्हटलं माझ्याकडे पण आहे तो पेपर. पण मायनिंग चालू कधी झालं? हे सगळं अवैध आहे. आणि 10-12 ट्रेन भरून, म्हणजे हा काय आता प्रकार? पूर्वी डंपर, दिवसाला 600 डंपर येऊन झारा रेल्वे स्टेशनवर पडतायत. पहिलं लक्ष आहे की नाही की हात मिळवणी? लक्ष आहे की हात मिळवणी आहे? हा प्रश्न आहे. आणि आता हे महाकाय, म्हणजे माझ्या मते 8 गाव, त्यांचं काय 3,500-4 हजार हेक्टर क्षेत्र, आणि त्या क्षेत्रात हे आरंभलेला जो मायनिंग उद्योग हा कदाचित भारतातला सगळ्यात मोठा मायनिंग क्षेत्र असेल. मोठं असेल सगळ्यात. म्हणजे जगातला सगळ्यात मोठा अणुऊर्जा प्रकल्प जैतापूर जगातला, आणि भारतातला सगळ्यात मोठं मायनिंग क्षेत्र हे जिंदालचं असेल. हे सगळ्याला तुम्हाला सिंधुदुर्ग रत्नागिरीत मिळतो. एखादा प्रकल्प नागपूरला लावा, अणुऊर्जा प्रकल्प, आणि रेशीम बागेच्या बाजूलाच लावा. कारण देशाच्या प्रगतीसाठी ते गरजेचं आहे. लावा ना एखादा पेट्रोकेमिकल तिथे लावा नागपूरच्या बाजूला. सगळं मिळून या कोकणाच्या चिंचोळी पट्टीत का? मग इथे पर्यटन मोठ्या प्रमाणावर हवं आहे आम्हाला. फळ प्रक्रिया उद्योग हे आम्ही 16 वर्ष बोलतोय हवं आहे. झालंच तर जसे काही त्या गोव्यातल्या MIDC मध्ये प्रोजेक्ट्स आहेत, फार्मा कंपनीचे काही प्रोजेक्ट्स आहेत, काही जिथे नोकऱ्या भरभरून मिळतील आणि प्रदूषण अत्यल्प असेल, ते प्रोजेक्ट आणायला हे जे सत्ताधारी आहेत ते कमी पडतायत का? हा खरा प्रश्न आहे. ते आणा ना, आम्ही स्वागताला हजर राहू. आम्हाला निमंत्रण देऊ नका तरी आम्ही तिथे पोहोचू.
की स्वागत आहे तुमचं, की 5,000 10,000 500 नोकऱ्या देणाऱ्या प्रकल्पांना तुम्ही इथे आणलं आणि त्याचं कुठलंही प्रदूषण नाही. ते होत नाहीये. अहो साधं एक उदाहरण, काजू असतं ना, काजूचं टर्फल आहे, ते पेंट कंपनीला जातं माहीत. काजूवरचं जे ज्याला आपण असोले काजू म्हणतो, असोले, त्याचं जे कव्हर आहे ते आपण टाकून देतो, वेस्ट मटेरियल आहे, त्याला म्हणतात हस्क. आणि त्या हस्कच्या आधारे पेंटिंग, पान मसाला, असे कित्येक उद्योग आहेत. म्हणजे कोट्यावधीचा हा तयार होईल उद्योग, कारण तो वेस्ट आहे, कचऱ्यातून मोठ्या प्रमाणात रोजगार, आर्थिक उन्नती, पैसा खेळेल. हे आपल्या जिल्ह्यातले काही लोकांनी शोधून काढून सुरू केलेलं आहे, छोट्या प्रमाणावर आहे. तो मोठा करा उद्योग. असं शोधायला लागलं ते सुरंगी आहे. आसोली हे सुरंगीचं गाव आहे, बरोबर आहे. त्या सुरंगीपासून सेंट बनवण्याच्या फॅक्टरीज, परफ्यूम मोठ्या प्रमाणावर होऊ शकतं. त्या बायका इथे कोलगावला अशा सुरंगी घेऊन उभ्या आहेत. हा झाला प्रिमिटिव्ह प्रकार. त्याला उद्योग करायचा असेल, कित्येक मुलांना, एस्पेशली युवतींना रोजगार मिळेल. असं किती आहे. जांभळापासून काय होईल, करवंद्यापासून काय होईल. आज बेरीज म्हणतात याला, जांभूळ करवंदाना बेरीज. जसं स्ट्रॉबेरी, रासबेरी हे म्हणतो तसं बेरी. ह्या बेरीमध्ये व्हिटॅमिन सी आणि काही महत्वाचे घटक आहेत. हे आता भारतभर झालेलं आहे. त्याचे प्रॉडक्ट्स बनवा. मला असं वाटतं हे काय आहे, मायनिंग खोदणार, मूठभर पण नव्हे, चिमूटभर लोकांना फायदा. कळणे आणि रेडी मॉडेल आपल्या समोर आहे. हे कळण्यामध्ये गेल्या 5 वर्षापूर्वी पावसात, हे आम्ही कलेक्टर मॅडमना बोललो, तो सगळ्याचा सगळा मड, ज्याला स्लज म्हणतात, तो घरात आला. त्यांना आजतागायत कॉम्पन्सेशन दिलेलं नाही, आजतागायत नाही मिळालं. त्या घरात सगळा चिखल, तो मायनिंग युक्त, कुठले नियम नाही पाळत. हे काय चाललंय. आणि मग पालकमंत्री साहेब म्हणतात विकासाला विरोध करताय तुम्ही. विकासाला नाही विरोध करत, आम्हाला खरं, आम्ही विकासाला पाठिंबा देतोय. पण मग विकास कुठे आणि कसा, ह्याचं भान तुम्ही साहेब विसरलाय असं वाटतं. खरं म्हणजे जिल्हा बँकेचे अध्यक्ष आहेत. त्यांनी बँक, शेतकऱ्यांची बँक आहे ना, ती चांगल्या रीतीने सांभाळावी. ते असल्या उद्योगात का पडताय असा प्रश्न आहे. मग कदाचित ते त्यांच्या हातात नसेल. सन्माननीय पालकमंत्र्यांनी त्यांना दिलेले आदेश आहेत, आदेशाचं पालन करावं लागतंय. अशी अडचणीची अवस्था त्यांची पण असेल. मला काय म्हणायचंय, यावर फोकस असण्याचा अर्थ नाही. मुळात ग्रामस्थ म्हणतात आम्हाला नको आहे, तर तो नको आहे ना प्रोजेक्ट. याच किनारपट्टीवर किती अणुऊर्जा येत आहेत ते आपण नंतर बोलू. सगळ्याच गोष्टी एका दिवशी नाही बोलता येत. म्हणजे तोच काळ आला जो 15 वर्षापूर्वी होता. औष्णिक ऊर्जा प्रकल्प, अणुऊर्जा प्रकल्प तेव्हा एकच होता. आज आता 4-4, 5-5 आहेत. तर काय होईल, म्हणजे आपल्या जीवनाशीच संबंधित आहे. कोलगाव येथील जिपो सदस्य मायकल डिसोजा यांनी सावंतवाडी शहरातील चाललेल्या भ्रष्टाचाराबद्दल मोठा गौप्यस्फोट केला. तसं म्हटलं तर सावंतवाडीमध्ये सत्ता ही त्यांच्याच पक्षाची आहे, भारतीय जनता पक्षाची आहे. आणि युवराजनी, म्हणजे राजघराणं, पुण्यश्लोक बापूसाहेब महाराजांचा वारसा असं म्हणत, आणि मग काय जी धनशक्ती वगैरे असते त्या आधारे मतं मागण्यात आली आणि त्या मोठ्या मताधिक्याने नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्या. पण तो गौप्यस्फोट केलाय, तो सावंतवाडीच्या आतापर्यंतच्या जी संस्कृती आहे त्याला लांछन लावणार आहे. म्हणजे त्यांनी त्यांच्या व्यवसाय, जो काय कॉम्प्युटर किंवा तो BPO असेल, काय असेल, त्या अनुषंगाने त्यांना काय ती युनिव्हर्सिटीला जो बाळासाहेब ठाकरे प्रतिष्ठान अंतर्गत जे जो कॅम्पस आहे, तर त्यातल्या 1 किंवा 2 रूम्स विथ टॉयलेट असं हवं होतं. ते पण काही कालावधीपुरती हवं होतं. त्यानंतर ते कुठे दुसरीकडे शिफ्ट करणार होते. आणि 60-70 मुलांना, युवकांना आणि युवतींना रोजगार मिळणार होते.
तर ते 200 स्क्वेअर फीटचं भाडं हे 58,000 रुपये, म्हणजे 50,000 रुपये भाडं आणि 8,000 रुपये GST, की 60,000 रुपये. वेगवेगळी मतं आहे. ते म्हणताना 60,000 म्हणाले, पण एनिवे म्हणजे 200 स्क्वेअर फीटला 58-60,000 रुपये जर भाडं असेल तर मग कोण इथे बिझनेस करेल आणि कसा करेल? व सावंतवाडीचा आर्थिक विकास ज्याच्याबद्दल सातत्याने नगराध्यक्ष असतील, भारतीय जनता पक्ष असेल, पालकमंत्री साहेब असतील, हे सतत बोलत आलेले आहेत की विकास करायचा आहे, युवकांना युवतींना रोजगार मिळाला पाहिजे मोठ्या प्रमाणावर. आज आपले युवक हे गोव्यात नोकरीला जाताना ॲक्सिडेंट होऊन त्यांची डोकं फुटतंय. कित्येक युवकांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. दररोज त्यांना गोव्यापर्यंत जावं लागतं आणि यावं लागतं. आडाळी जी ही आहे MIDC, तर फार मोठा गाजावाजा झालेला हो 7-8 वर्षापूर्वी. आता तिथे खनिज काढलं जात आहे अवैधरित्या, चोरीचा मामला चालू आहे, पण एकही रोजगार तिथून निर्माण झाला नाही. मग बाता बड्या बड्या आणि सामान्यांना लाथा, असं चित्र आहे. बरं, त्यानिमित्ताने मायकल डिसोजा यांनी जे आरोप केले ते अति गंभीर आहेत. ते म्हणतात की या नगराध्यक्ष जे आहे आणि त्यांचे पती ते प्रत्येक गोष्टीत हप्ते घेत आहेत. म्हणजे हप्त्यांचं पेव फुटलंय. म्हणजे हे जे आहे लखम, मी त्यांना राजे बिजे कोणाला म्हणत नाही, राजेशाही जाऊन 70 वर्ष झाली आहे, लोकशाही आहे आपली. पण हे जे कोण लखम सावंत भोसले आहेत किंवा श्रद्धा सावंत भोसले आहेत, अहो तुमच्या घराण्यात एवढा ग्रेट माणूस होऊन गेला की कोकणातच नव्हे, उभ्या महाराष्ट्रात आणि कदाचित देशात त्यांच्या कार्याचा गौरव झालेला आहे. म्हणजे राजश्री शाहू महाराजांकडनं स्फूर्ती घेऊन पुण्यश्लोक बापूसाहेब महाराजांनी इथे काय नाही केलं. म्हणजे तेव्हा आपल्या महिला, हे मी 1920चा काल सांगतोय, होम डिलिव्हरी व्हायच्या, त्याच्यात कित्येक मातांचा मृत्यू व्हायचे. मुलांचे तर मृत्यू कॉमन होते, ज्याला आमच्या क्षेत्रात निओनॅटल मॉर्टॅलिटी म्हणतात, प्रचंड मोठ्या प्रमाणावर होती. तेव्हा 1924ला इथे लेबर रूम चालू केली आहे. म्हणजे मुंबईत नव्हत्या, मी तुम्हाला सांगतो, मुंबईत नव्हत्या. ही सगळी KM सायन वगैरे 1924 नंतरची हॉस्पिटल आहे. 24 मध्ये सावंतवाडी सारख्या ठिकाणी लेबर रूम, म्हणजे जिथे मॅटर्निटी होम डिलिव्हरी होते, हे पुण्यश्लोक बापूसाहेब महाराजांमुळे झालं. अनेक शहरांमध्ये तेव्हा दिवाबत्तीची सोय नव्हती. तेव्हा इथे जनरेटरवर बापूसाहेब महाराजांमुळे लाईट होती उपलब्ध. कॉन्क्रीटचे रोड होते. आता शासन कॉन्क्रीट रोड बनवतंय, तेव्हा ते बनवत होते. म्हणजे अनेक विध, आर्थिक असेल, सामाजिक असेल, वैद्यकीय असेल आणि शैक्षणिक कॉलेजच आहे. एवढं सगळं सामाजिक काम आहे. त्या कामाच्या मुळे, वारशामुळे तुम्ही निवडून आलात, त्याचा विसर पडला की काय तुम्हाला? आज शहरामध्ये गॅस पाईपलाईन आणि नळपाणी योजनेची पाईपलाईन यासाठी मोठ्या प्रमाणावर खोदकाम चालू आहे. पावसाळा आहे, आपल्याकडे 7-8 हजार मिलीमीटर पाऊस पडतो. बरं, तो आजच पडतो असं नाही, दशकानुदशके शतकानुशतक पडतोय. मग निदान एवढा तरी हे पाहिजे की 15 जून ते 15 ऑक्टोबर, आजकाल पाऊस नोव्हेंबरमध्ये पण पडतो, पण निदान हे 3-4 महिने ते काम थांबवा, ते खड्डे बुजवा. अनेक लोकांचे ॲक्सिडेंट झाले, कुठेतरी रिक्षाच खचली, काही वृद्ध मंडळी पडली, काही युवकांचे ॲक्सिडेंट झाले. किती केसेस आहेत?
बरं, जनता बोलते की चालता येत नाहीये, स्कूटर चालवताना काय महिला आपल्या लहान मुलांना घेऊन जात असतात, वृद्ध लोक असतात आणि हे खोदून ठेवलंय. म्हणजे मी माहिती घेतली, जवळजवळ 30 किलोमीटर गॅस पाईप लाईनसाठी आणि 15 किलोमीटर पाण्यासाठी. कदाचित हे रिव्हर्स असेल, 15 किलोमीटर गॅस पाईप असेल, पण एनिवे म्हणजे एकंदर 45 किलोमीटर या छोट्या शहरात तुम्ही खोदलेलं आहे. नक्की विकासासाठी तुम्हाला खोदकाम करावं लागतं, पण काहीतरी भान पाहिजे ना. हे विकास कोणासाठी आहे? हप्तेखोरीसाठी आहे काय? म्हणजे ऐकलं तरी अनेक सोर्सेसमधनं, अनेक सूत्रांमधनं, नागरिक असतील, पत्रकार मित्र असतील, व्यापारी असतील, यांच्याकडनं काय कळलं की ह्याच्यातही मोठ्या प्रमाणात हप्तेखोरी झाली आहे. तुम्हाला काम हवं असेल, टेंडर आलं तर राजवाड्यात जावं लागतं मुजरा करायला. मग मायकल जे म्हणतायत ते काय चुकीचं आहे काय? सावंतवाडीतली सामान्य जनता हे कदापि सहन करणार नाही. मग अशा वेळेला तुम्ही 50 कोटी रुपयाचा निधी आणला आणि सुशोभीकरण, भीती वाटते. आताच आमचं तळ जे आहे हे सुशोभित आहे, कारण ह्या तळ्याचा जो ची प्रसिद्धी आहे ती उभ्या महाराष्ट्रातच नव्हे तर देशात आहे की सावंतवाडी ॲज अ लेक टाउन, म्हणजे ऐतिहासिक वारसा असलेलं आणि सेंट्रलाइज लेक असलेलं, आणि मागे नरेंद्र डोंगर म्हणजे कवी वसंत सावंत यांनी जे म्हटलं की देवाला पहाटे पडलेलं स्वप्न. मग ह्याचं तुम्ही काय सुशोभीकरण करणार? नेचरनेच सगळं सुशोभीकरण केलंय. त्याच्या सुशोभीकरणाच्या नावाखाली मोठी टक्केवारी खाण्यात येईल आणि विद्रुपीकरण केलं जाईल. बरं, तुम्हाला करायचंच आहे ना, घ्या ना. पब्लिक कन्सल्टेशन ही लोकशाही मधली सगळ्यात निरोगी प्रक्रिया आहे. केवढा मोठा आपल्याकडे बॅरिस्टर नागपै हॉल आहे. बोलवा नागरिकांना, महिलांना बोलवा, व्यापारी मंडळी, शिक्षक आहेत, प्रोफेसर आहेत, सगळ्यांना बोलवा आणि विचारा तळ्याचं सुशोभीकरण हवंय का, आणि हवंय ते कसं हवंय. म्हणजे अर्ध तळं तुम्ही बुजवणार तर नाही ना, कारण तिथे जमीन उपलब्ध होईल आणि ती फार चढ्या भावाने ती मोठ्या विकासकाला देण्यात येईल. म्हणजे आज जे सामान्य नागरिक त्या तळ्याभोवती, म्हणजे संध्याकाळी अर्धी अधिक सावंतवाडी त्या तळ्याभोवती असते, ते त्यांच्यासाठी एक म्हणजे करमणुकी म्हणण्यापेक्षा एक रिलॅक्सेशनचं ठिकाण आहे. तिकडचा फुटपाथचं काम बघा काय दर्जाचं आहे, बाजूला गटर आहे, काय दर्जाचा केलाय. मी ऐकलं 80-85 लाखाचं ते फुटपाथचं काम आहे, मग 23 लाख रुपये त्या गटरला दिले. मग ह्या सगळ्यात काय दडलंय, कोणाला कमवायचे? खरं म्हणजे तुम्ही विश्वस्त आहात, तुम्ही नगराध्यक्ष आहात म्हणजे विश्वस्त आहात. काल माननीय पालकमंत्र्यांनी खूप मोठी स्तुती केली नगराध्यक्षांची. त्या स्तुती मागे कदाचित मायकलने केलेली प्रेस असावी की टीका कोणी करू देत, तुम्ही मोठी रेघ ओढा. अरे मोठी रेघ ओढा पालकमंत्री साहेब, बरोबर आहे. सावंतवाडी काल नाही निर्माण झाली आहे, इतिहास वाचा. 1930-32 पासून ही नगर परिषद आहे. महाराष्ट्रातल्या जुन्यातल्या जुन्या नगर परिषदांमध्ये सावंतवाडी, मालवण या नगर परिषद आहेत. कुठली मोठी रेघ? बरं, मोठी रेघ ओढताना ती रेघ भ्रष्टाचाराची आहे का की खऱ्या विकासाची आहे? जनतेपर्यंत पोहोचणार का हा विकास, का कोणाच्या खिशे गरम होणार? नाही, मला खरंच दुःख झालं आणि खरं दुःख एवढंच आहे की राजघराण्याबद्दल आम्हाला नितांत आदर आहे, पण तो आदर असण्याचा आत्मा कोण आहे? पुण्यश्लोक बापूसाहेब महाराज. झालंच तर शिवरामराजे, की असं म्हटलं, मी अनेक जे ज्येष्ठांशी तेव्हा बोललेलो, शिवरामराजे महाराष्ट्राचे सीएम होऊ शकले असते. एवढी ताकद होती शिवरामराजांच्या राजकीय ह्याच्यात. जनतेत फिरायचे, लोकांशी संवाद असायचा, राजकीय वजन एवढं होतं ना तेव्हा
म्हणजे हे गमतीने म्हटलं जायचं शिवरामराजे सीएम ची केबिन उघडून आत जायचे, वेटिंग नसायचं शिवरामराजे. आणि आता सिगरेट असायचं, मी बघितलेलं. मग हे घराणं आहे. हा इतिहास जरा बघा बघा. झालं तर राजमाता सत्वशिला देवी, त्यांनी सामान्य ते कोण चितारी असतील काय असेल गंजिफा असेल त्या आर्टला महात्म्य दिलं, त्याला देशी परदेशी पोचवलं. असं कार्य करा. इनकमिंग या नादात तुम्ही राजघराण्याचं नाव खराब करताय, ज्याच्याबद्दल सावंतवाडी शहरच नव्हे, उभा सावंतवाडी तालुका, दोडामार्ग, वेंगुर्ला आणि अख्खा जिल्हा यांना आदर आहे राजघराण्याबद्दल, कारण त्यांनी तसं काम केलंय. बापूसाहेब महाराजांबद्दल तर म्हणजे म्हणून नाव आहे पुण्यश्लोक. अशा वेळेला भान पाहिजे. तुम्ही भान विसरलात की काय? आता कोणाची टाप लागून गेली हो की अशा पद्धतीने पत्रकार परिषद घेऊन कुठेतरी त्या मायकलला हे लक्षात आलं म्हणून त्याने ते वाक्य वापरलं की जागोजागी फिरून जनता विचारत होती आम्हाला मुजरा करायला जावं लागेल का? तर नाही, या युवराजनी ज्या आहेत त्यांचा स्वभाव असा आहे, ते इतके नम्र आहेत वगैरे वगैरे सांगून मतं मिळवली आहेत. म्हणजे त्यांचा वैयक्तिक कमर्शियल व्यवसाय काय असेल आणि त्याला झालं हा त्यांचा विषय आहे, पण त्या निमित्ताने जो गौप्यस्फोट आहे अरे त्यांच्याच पक्षात आहे. मग त्याला नुसतं गटबाजीवर सोडून देण्यात अर्थ नाही. सत्य नसेल तर कोणाची टाप असते का हो सांगा असे आरोप करण्याची? आणि एवढे गंभीर, हे गंभीर आरोप आहेत. म्हणजे तुम्ही सावंतवाडी विकायला निघालात की काय? हे काय चाललंय? बरं, नागरिकांची ससे उलपट होते, कोण पडतंय, कोणाला लागतंय. उद्या एखाद्याचा मृत्यू झाला तर मनुष्यवधाचा गुन्हा कोणावर दाखल करायचा? एखादी महिला, एखादा वृद्ध, कमाल वाटते. त्यामुळे तुम्ही 50 नाही हो 500 कोटी खर्च करा, पण आधी पब्लिक कन्सल्टेशन करा. लोकांना बोलवा, लोकांच्या मतांना मान द्या. नुसतं 5 वर्षांनी त्यांचं मत बटन दाबण्यासाठी म्हणजे तुम्ही जनतेलाच साईडलाईन केलं की तुमचा आता रोल नाही, तुम्ही आम्हाला दिली ना मतं, आता भोगा, असं येते. असं नाही चालत. लोकशाहीमध्ये सातत्याने नुसतं निवडणुकीच्या वेळेला जनता जनार्दन असं नसतं. तो जनार्दन आहे आणि त्याला सातत्याने मान द्यायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं वाक्य, तुम्ही जिथे निवासस्थान आहे तुमचं तिथे पाटेकराचं स्थान. पाटेकर आणि देव उपरलकर हे उभ्या सावंतवाडीचं नव्हे तर 365 दिवसाचा अधिपती म्हणतात. फार मोठी त्याची एक आध्यात्मिक ताकद आहे. हे विसरून चालणार नाही. तुम्हाला जे मिळणार ना ते भरभरून मिळेल, पण भाग्यात असेल ते मिळेल, ह्याच्यावर माझा तरी विश्वास आहे. कारण तोच आमचा हिंदू धर्म आहे. आमचा हिंदू धर्म कोणाला धमकवण्यासाठी नाही तर अध्यात्मासाठी आहे. मंत्री महोदयांनी एक मॅरेथॉन भव्य दिव्य अशी प्रेस घेतली. त्यामध्ये त्यांनी एक वक्तव्य केलंय जे खूप जेन्युइन आहे रोजगाराच्या संदर्भात. त्यांनी असं वक्तव्य केलं आहे की आता मी पुढचे 6 महिने माझ्या चाकरमानी युवक बांधवांना सांगतो या प्रेसच्या माध्यमातून की तुमच्या तिथून बॅगा भरा आणि घराकडे या. 6 महिन्यात तुम्हाला हवा पाहिजे तसा रोजगार आम्ही जिल्ह्यात आणू. 6 महिन्यात 6 तासात येतं. म्हणजे कदाचित ही प्रेरणा पालकमंत्री साहेबांना, सन्माननीय केंद्रीय मंत्री गडकरी साहेबांकडनं असावी अशी डिक्लेरेशन. गडकरी साहेबांनी पण म्हटलेलं मे महिन्याच्या एंडपर्यंत मुंबई गोवा हायवे पूर्ण तयार होणार. तर माझं जरा नम्र आव्हान आहे, मंत्री महोदय असतील, खासदार आमदार असतील, त्यांनी गाडीने प्रवास करावा. कारण गणपतीच्या तोंडावर नेहमी गणेश भक्तांसाठी अमुक आणि गणेश भक्तांसाठी तमुक या वल्गना असतात. आताच बघा हो साहेब की लांजात काय परिस्थिती आहे, संगमेश्वरला काय आहे, चिपळुणात काय आहे, पुढे माणगावात काय आहे, नाणवरेला काय. गेलोय म्हणून सांगतो 7-8 आणि सगळं काम थकलंय. हे फ्लायओव्हर जे आहेत, ब्रिजेस, त्याचे कॉन्ट्रॅक्टर पळून गेलेत की काय अशी परिस्थिती आहे. मग एकेरी कुठेतरी तुम्ही एक तो काय म्हणतात साईड रोड तो करता आणि तिथे ट्रॅफिक जॅम होतं. ही दरवर्षाची कथा आहे. हे वर्ष आजचं 18वं किंवा 19वं वर्ष आहे, हेच चालू आहे.
म्हणजे मला एवढंच म्हणायचं आहे की जे पालक, हे स्वप्न असू शकतं त्यांचं, पण हे पहाटे पडलंय का त्यांना, का रात्री लवकर पडलंय, काही स्वप्न पूर्ण नाही होत. त्यामुळे काय माहिती आहे, अशा वल्गना खूप करता येतात, पण त्यासाठी उद्योग आणताना तो असा हरित प्रकल्प आणावा, किंवा झालंच तर आता आमचा हा कॉम्प्रोमाइज आहे, ऑरेंज कॅटेगरी म्हणतात की थोडंसं पोल्युशन होईल पण रोजगार भरभक्कम मिळतील. तो स्वागत आहे, स्वागत आहे. तुम्ही कधीतरी असा मोठा महामार्ग आणणार, लाखो झाडं तोडणार. मग ह्या हायवेचं मागे आपलं झाली चर्चा, हायवेची लाखो झाडं. मला हरीश पवारांनी तेव्हा प्रश्न विचारलेला, अहो एवढे झाडं ते ओणकेच्या ओणके दिसत होते, बरोबर, एक झाड तरी पुन्हा दिसलं का उभं? अशी ती खुरटी फुल, काय ते फुलाची झाडं ज्याला फुलच नसतात, की काय म्हणजे किती फसवणूक करणार. बरं, हा एवढा निसर्गाचा ठेवा आहे, त्याचा ऑडिट खरं व्हायला पाहिजे, की ते ऑडिट मिलियन नाही बिलियन डॉलर्सचं ऑडिट आहे, की आपल्याकडे प्रवाळं पण आहेत, आपल्याकडे जैवविविधता. हे आम्ही वारंवार का बोलतो, कारण आजचा जो टुरिझम आहे ना, तो 10 वर्षानंतरचा टुरिझम नसणार. 10 वर्षानंतर सेन्सिबल टुरिस्ट येतील आणि ते विचारतील बायोडायव्हर्सिटी दाखवा. काय दाखवणार? विला दाखवणार. सगळीकडच्या विला बांधल्या, मोठा शक्तिपीठ काढला, नाही चालत. लोक येणारे परदेशस्थ टुरिस्ट किंवा देशातले जे आहेत, जे भरभक्कम पैसे देऊ शकतात तुम्हाला, डॉलर्स, युरो, पाऊंड आणि रुपयात, ती काय बघायला येणार? पक्षी बघायला येणार. राहतील का पक्षी? एक मोठा वर्ग आहे टुरिझमचा, तो वाईल्ड लाईफ बघायला येतो, वाघाची डरकाळी ऐकायला येतो. आता हे तुम्हाला माहित नाही का? जगभर फिरतायत ना साहेब, पालकमंत्री असतील, सगळं मंत्रिमंडळ आहे, ते मे महिन्यात कुठे असतो? ते युरोप, अमेरिका, कॅनडा, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड इथेच असतं. ते काय मोझांबिकमध्ये जात नाहीत, घानामध्ये जात नाहीत, या प्रगत देशात जातात, तिकडच्या खळखळणाऱ्या नद्या बघतात, डेरेदार वृक्ष बघतात, डेरेदार. ते आपल्याकडे आहेत ते का तोडताय? पुन्हा बापूसाहेब महाराजांचं मागे पण मी उल्लेख केलेला, बापूसाहेब जिथे जिथे जायचे ना, तिथून प्लांट्स आणून लावले. आपल्याकडे सावंतवाडीत दिसणारे अनेक प्लांट्स आता त्यातले काही तोडले विकासाच्या नावाखाली. हे इकडचे नाही आहेत, हे कुठले वेगवेगळ्या संस्थानातून आणून बापूसाहेबांनी इथे लावले. एवढा पुढची 100-150 वर्ष विचार करणारा राजा होता, म्हणून दुःख वाटतं.